हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज थंडी खूप आहे, सो मी थोडासा चहा घेतलेला आहे आज. आणि आता वाजले संध्याकाळचे 6. शक्यतो मी 6च्या आधीच माझा 5 वाजता चहा होतो, पण आज थंडी खूप आहे त्यामुळे मी परत 6 वाजता थोडासा चहा पिते आहे. आणि अजून माझी जेवणाची वगैरे काही तयारी झालेली नाही आहे आज. मकर संक्रांत झाली तरी अजून थंडी थोडीफार आहेच अजून. सो ह्या वर्षीची थंडी खूप कडक आहे. चला, अजून तरी माझी काही तयारी नाही आहे जेवणाची. तर आजचा मेनू ठरवलेला, ऑलरेडी ठरवला आहे. जेवणाला जास्त वेळ लागणार नाही, 1 तासामध्ये माझं जेवण कंप्लीट होऊन जाईल. तर आज मी काळ्या घेवड्याची आमटी बनवली. आमच्या सातारी भागामध्ये काळ्या घेवड्याची आमटी ही खूप फेमस आहे, स्पेशल आहे. आणि त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी लाजवाब असतो खाणं म्हणजे ते. सो चला, पहिल्यांदा मी लाईट लावते घरामध्ये बाहेरची. चहा पीत पीत तुमच्यासोबत मी लाईटसुद्धा लावते. संध्याकाळचे 6 वाजलेत. थंडीच्या दिवसामध्ये अंधारसुद्धा लवकर पडतो, त्यामुळे लाईटसुद्धा मला संध्याकाळी 6च वाजताच लवकरच लावावं लागते. चला, आधी मी लाईट लावते. आणि अंधार असला की कसा दिसतो ना. देवपूजासुद्धा मला अजून करायची आहे, पण अजून थोड्या वेळाने मग मी करणार आहे. तर घरामध्ये लाईट लावलेली आहे मी. आणि मी माझा आता आधी पहिल्यांदा चहा पिणार आहे, कारण थंडी आहे त्यामुळे खूपच बापरे, प्रमाणापेक्षा जास्त थंडी आहे. आत्ता हे 2-3 दिवस झाले, मकर संक्रांतीनंतर सुद्धा 2-3 दिवसानंतर सुद्धा थंडी खूपच आहे. खिडक्या बंद करून घेते, कारण की 6 वाजता मच्छरसुद्धा खूप येतात आणि थंडी पण भरपूर लागते. इथं मुंबईमध्ये सुद्धा 2-3 दिवस झाला थंडी खूपच पडते. माझा चहा पिते आणि चहा पिल्यानंतर मग मला जेवणाला सुरुवात करायची आहे. त्याच्यामुळे मला चक्कीमध्ये डब्बासुद्धा आणायला जायचा आहे. पण आधी मी चहा पिऊन घेते आणि मग जाते निवांत चहा पीत बसते. अजून मुलगी तरी माझी काही झोपलेली आहे, उठली नाही आहे ती अजून. आत्ताच मी एक नवीन व्हिडिओ अपलोड केला आहे, फरसबीची भाजी, त्याची रेसिपी. तर ती तुम्ही नक्की जरूर बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये पण जरूर सांगा की माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. काय करते बाळा तू? काय करते? काय खेळताय तुम्ही? हो. लहान मुलं घरामध्ये असले की खूप पसारा होतो, त्यांची खेळणी वगैरे सगळं पूर्ण घरात, शक्यतो पूर्ण घरामध्ये पसारा असतो. दिवसभर माझं एकच काम होतं की खेळणी सर्व घरामध्ये पसरवायची आणि मी उचलून ठेवायची. आत्ताही तेच करते. आता देवपूजा करायची, नंतर आधी घर सगळं साफ करून घेते, खेळणी सगळं उचलून घेते आणि नंतर देवपूजा करते. आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि माझी देवपूजा चाललेली आहे. हे बघा. देवपूजा झाली की मग मी जेवणाला सुरुवात करणार आहे. आज सासऱ्यांची फरमाईश होती की सुक्की भेळ बनवायची, सो त्याची तयारी पण सुद्धा करायची आहे. तर आधी देवपूजा करून घेते. मुलीसुद्धा खेळत आहेत दोघी. शेजारची मुलगी आली आहे तर तिच्यासोबत शक्ती खेळती आहे. तर आज सासऱ्यांची फरमाईश होती की सुक्की भेळ बनवायची. तर त्याच्यासाठी मी इथे एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे, एक छोटासा बारीक कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक टॉमॅटो कापून घ्यायचा आहे, लिंबू,
अर्धी मिरची कापून घेतलेली आणि कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे. तर पहिल्यांदा आपण करूयात, हे मी मुरमुरे विकत आणलेले बाहेरून 10 रुपयाला मिळतात. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला सुकी भेळ बनवायची. तर मी एका छोट्याशा भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये जे आपण कापलेलं टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि मिरची असते ते सगळं टाकायचं आहे. मिरची खूप बारीक चिरायची आहे. तर जितकी आपण बारीक चिरू तितकी ती भेळीमध्ये खायलासुद्धा छान लागते आणि त्याचे फ्लेवर टेस्टसुद्धा भेळला छान येतो. शेंगदाणेसुद्धा मी टाकलेले आहेत. आता हे सगळं एकत्र हलवून घ्यायचं आहे एकदा. वरून थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे वरून आणि पूर्ण हलवून एकदा सर्व एकजीव करून घ्यायचं. हे बघा तयार झाली आपली सुकी भेळ. खायलाही खूप छान आणि टेस्टी लागते. मी घेते ना मांडीवर. लहान मुलं घरामध्ये असली की पूर्ण अख्खं घरामध्ये पसार असतो. त्यांची खेळणी, त्यांचे गिफ्ट्स वगैरे सगळे असतात. मग त्यांची प्रत्येक खेळणी उचलून पूर्ण अख्खा दिवस जातो त्यांची खेळणी सर्व उचलून ठेवण्यामध्ये. तर आजचा मेनू आहे काळ घेवड्याची आमटी आणि ज्वारीची भाकरी. तर मी तर लहान मुलांना पूर्ण घरामध्ये हिचा पसारा असतो. खूप करत असते पूर्ण अख्खा दिवस. पूर्ण अख्खा दिवस हिचा पसार असतो. तिची खेळणी उचलण्यामध्येच पूर्ण अख्खा दिवस निघून जातो. तर आजचा डिनरचा मेनू आहे ज्वारीची भाकरी आणि काळ्या घेवड्याची आमटी. तर मी या काळ्या घेवड्याची आमटी कशी बनवायची त्याची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे. आणि ज्वारीची भाकरी कशी बनवायची सोपी पद्धत, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. तर मी आता त्याची काय व्हिडिओ शूट करणार नाही आहे. तर मी इथेच माझ्या ब्लॉगचा एंड करते. परत भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. तू कर बाय. बाय बाय. बाय बाय.